नमस्कार मंडळी, मी आता परत लाईव्ह इले. आम्ही दुसऱ्या पार्कमध्ये इलेलो आहोत. आता हे बदक बघा, अंका चिमणी खाऊक घालता. हे असं असं पूर्ण पूर्ण येऊ असो पार्क असा. आम्ही हैसून पुढे जातलो. हे असं त्याच्या हातात ब्रेडचं पाकिट असा. ते सगळे पक्षी आहेत. सगळं फुलं थंय, माशी आहेत थंयसर. हे बदक सगळे आहेत थंयसर. पाणी असं आहे आणि आहे बघा हे पक्षी. अदे ह्याला टाक. अदित्री दिस बर्ड इज. मला दे थोडं ब्रेड. तो बर्ड किती सुंदर आहे बघ. दे मला दे थोडं. दे थोडं दे. तो बर्ड्स. दिस बर्ड इज व्हेरी क्यूट. यो खूप चांगला दिसतो, मस्त आहे. खाई गेलो तो. हाय ये रे बाबा, हाय हाय. हा हे बघा बघितलास. अरे बापरे, ते बघा मस्ती करतात, नुसते मस्ती करतात. ते बघा. यो लानगो. खावा. आदित्री इकडे आण थोडं दे इथे. ते बघ पिजन पण आले. ते बघ या. यो आदित्री इकडे आण थोडस. हे बघ सुंदर असं. हे बघ यो कबूतर इले आहे सर. ए हाका दे. हा ह्या बर्डला दे जरा. आदित्री कॅन यू ब्रिंग सम. दॅट बर्ड इज सो प्रिटी. मस्त सगळे इले बघा, सगळे गोळा झाले सगळे. ओके बाय. तो ना खूप मस्ती आहे, खूप त्रास देतात ते. अरे बापरे, आपल्या अंगावर नको यायला, लांब उभा राहा नाही तर. अरे तो बघ, हे दादागिरी करतात. अरे बाबांनो, सगळ्यांना खायला देणार, जरा शांत बसा. अरे एवढंसं टाकलं तर ते कसं खाणार. ते एवढे भूक लागत ना. ते काय कंजूस मारवाडी सारखं. खा बाई खा, तू पण खा बाबा. अरे वेस्ट नाही. अरे त्यांना द्यायचं, त्याला बिझी करायचं. त्यांना बिझी केलं ना, तो बिचारा तिकडे गेला सगळं. अरे बापरे, अरे तो बापरे, हे पण आले. असं कुठे पण टाकलं ते कसं खाणार. ही यांची पिल्लं आहेत. ही यांची पिल्लं मोठी झाली. ही पिल्लं नाही. ते बघ आई वडील सगळे इले. We don't know. They are always with mommy, so I hope that's the mommy and that's the daddy. Yeah, हे मोठे झाले. हंस दोन हंस. मी अंका पण टाकते जरा. बिचार अंका भूक लागलेली. असं त्यांच्या अंगावर नाही टाकायचं, पाडायचं नाही खाली. दे इथे दे. अरे बापरे. I know. अरे बापरे, दे मला दे थोडं अजून दे. तो बघ हा पक्षी एकटा कसा, मला कळत नाही. तू खा रे बाबा. हा एकटा आहे, ह्याला कोण नाही आहे मला वाटतं. हा बिचारा एकटा आहे. तू खा बाबा. ह्यांना पण द्यायचंय. बापरे भरपूर आहेत. हे बघा, हे कबुतरा आणि हे हत सगळे इले आहे सर. ओके बाय. ते बघ ते त्या पिल्लांच्या जवळ यायला देणार नाही.
त्यांना तिथे टाक, लांब टाक, असं नको टाकू जवळ. ते यायला देणार नाही त्यांना, कळलं? उगीच डिस्टर्ब करायचं नाही त्यांना. असं लांब टाकायचं, प्रत्येकाला आपापलं खाऊ दे. तो बघ कशी मस्ती करतात बघ ते. हे बघ. You got to be careful. खावा बाबा, खावा. सगळ्यांका भूक लागलेली असते. Did you? Yeah, don't give too much because दे. ते मोठे आहेत त्यांना मोठं द्यायचं, छोटे आहेत त्यांना अंगावर येणार तो आधी तरी. त्याला मागे कर, मागे जा. हां, ते फ्लाय करू शकतात. यू नो दे कॅन फ्लाय. सो यू गॉट टू बी व्हेरी केअरफुल. मागे हो. Got to be very careful. Can't be like that. Yeah. हे बघा, खातात, त्यांना भूक लागली. दे. अरे बाबा, हो साईडचं खा. बिचारे कबूतर उपाशी आहेत. हे गेले, हे डॅडी आहेत त्यांचे. अरे आतलं खा ना बाबा, किती टाकलं तुला. they don't eat if it's been there for long. I think where's the other one gone? दुसरा कुठे गेला तो पक्षी? तो पळाला वाटतं. हे बघा, हे हंस गेले. हे बघा कसं खातात. घे बाबा, तुला घे, तू खा. ह्याला भूक लागली. हा डॅड आहे. Yeah, he's a daddy. Yeah, he's daddy. Mommy's gone. See? Mommy's gone. See? Aga, oh. Yeah, he will look and eat. He's very clever. Is he very clever? Oh, I didn't know that. Dad is giving them. He's very clever. Yeah, they're all playing. Let them play, darling. Let them. See, he's looking for food. तो सगळं खाणार. तो शोधून खाणार. कबुतरांना जरा लांब ठेव बाळा. सगळे इथे प्राणी आपलं. असं नको टाकू, सगळं कचरा नाही करायचं पाण्यात. डोंट स्पॉइल द वॉटर डार्लिंग, डोंट. ते सगळे इले दे इथे. सगळे गेले. सगळ्यांचं पोट भरलं आता. तर कबुतरांचंच पोट भरत नाही. You're going to eat some of the bread? Give it to him. Give it to these guys. त्यांना दे. तो बाला, तो माझा फेवरेट आहे. दे. तो एकदम छान आहे. तो माझा फेवरेट आहे. हा मला खूप आवडतो. पण त्याला ते भूक लागली ना, त्यांना पण द्यायचं. You just can't give to only one. ते बघ, ते खायला आलं. थोडंसं जाडं करायचं, ते खातात. They will come and eat now. ते बघ, आले. ते हंस गेल्यावर आता सगळे येले. ते बघ, हंस बघितलं. हंस काय करता तो बघा, दिसलं. मुलं, 3 मुलं, 4 आहेत. अच्छा, 4 आहेत. 4 खा बाबा, नु खावा. दादागिरी करतात हे पण एकमेकांका. माझा इलाको आणि तुझा इलाको असं काहीतरी वाका वाटतं यांचा असा.
खा बाबा खा, भूक लागली खाऊन घे. बाबा ते हंस त्यांनी खाल्लं नाही, त्यांचं पोट भरला. आता बाकीच्या अंका त्यांनी दिलं नाही. ते बघा खायचं. आता ह्या बघा, हां हे सगळे खाऊन गेले. आता हे कबूतर आले. अरे यार कबूतर किती आहेत बापरे, लॉट्स ऑफ कबूतर. हे असं तुमका दाखवतो. हे असं असा, हे असं सगळं असं पार्क असं. त्यांना मागे पण टाकणे. हंस होत आहे सर, ते चालले. हे असं सगळं सगळं काही जास्त बदकं वगैरे आहेत. बदकांचे प्रकार, हंस बिन्स सगळं. ते बघा कसे बसले आहेत बघा. या हंसांका बघू लोक येतात आणि असं पण पार्कमध्ये फिरूक लोक येतात. ते बघा ती पिल्लं त्या आईबरोबर असतात आणि आई पिल्लांबरोबर आणि वडील. तो एक पक्षी वेगळा मगाशी त्याका खाऊक दिले ना, तो कबूतर उडून गेले. भरपूर कबूतर येतात थंयसर. हे असं मोठं असं. They've done well. What do you mean they've done well? They only have two usually or something. Yeah, usually not that many. I've right? never noticed how many they have. Ducks have lots though. ह्यो मस्त असा. 6 or 7 often. ह्यो पक्षी एकटोच असा, काय माहिती कोण हा माहिती नाही माका. Duck eggs on our walk yesterday. ह्यो एकटो असा. Yes, by the canals. It's lovely to see Yeah. the eggs, yeah. एकटो असा. ह्यो चाललो, ह्यो काय चाललो. No, stop scaring the birds, Oren. ह्यो एकटो असा. I don't have this relationship with Oren. I feel like all I ever do is tell them off, but it's not to. They're so pretty, Better to aren't tell they? them off now when they're young than when they're older. Then have them be horrible grown-ups. That's what I'm thinking. Yeah. But yeah, with the thing is with the two. Play over there having a shower. Okay. संपले. अरे बापरे संपले पण एवढे.